You can be my new chain. Shake your body, baby girl, make it go side to side. Earthquake, earthquake, whoa, you blow my mind. Hips are going left and those hips are going right. People do the dance while I'm skizzy freestyle. Yeah, see a lot of you looking pretty, looking good. तर मौसम दाखवतो तुम्हाला, बहुतच खतरनाक झाला. पूर्ण पाणी आणि मागच्या व्लॉगमध्ये पण तुम्ही बघितलंच होतं. आणि ड्रायव्हर चेंज आहे, म्हणजे गोलू भाऊ पहिली वेळ माझ्यासोबत. आणि आता जस्ट चाललो आम्ही पोंबूरना, ते पण दारूवरून. आता आखरी ब्लॉग राहील दारूचा आहे, नंतर कोणता पण ब्लॉग दारूचा येणार नाही, बिलकुलच नाही. तर आता निघत आहो आणि एवढा खतरनाक पाणी येत आहे काय विचारायचं कामच नाही. आता तुम्हाला पाण्याचे सीन दाखवतो एक ना. पोंबूरने येतपर्यंत पूर्ण जंगलच आहे आणि इथं एवढं खतरनाक वातावरण बनलेलं आहे काही विचारायचं कामच नाही. उठनोय गोली मार भेजे में का लागलं का एका गाडीला टाळकन. आतापर्यंत खूप पाणी पडत होतं आणि इकडच्या एरियामध्ये काही पाणीच नाही. आता थोडं 1 किलोमीटर समोर आलो, इथं काही बिलकुलच पाणी नाही. आणि असं कधी कधी होत राहते असं मौसमचं नाही का. तर हे पण एक करिश्मा, हा कुदरतचा करिश्मा आहे. हे डायलॉग आपल्याला गोलूभाऊने सांगितले. आणि आता खूप घनदाट जंगल लागलं इकडचं. आता बघू आता इथं वाघ वगैरे मिळते का आता आपल्याला. वाघ मांजर जे काही आहे ते राहायला पाहिजे, कारण खूप घनदाट जंगल आहे. वाघ नाही भेटले पण 2 रोड रोलरने JCB भेटली. कधी कधी होते असं रोडमध्ये, वाघ सोडून JCB भेटल्या. येऊ दे का मांग, येऊ दे रोड प्लेन आला पाहिजे. हां तू माती काढ, तू मातीच काढ, नाल्या बनवत जा. हां न तुम्ही रोड बनवत जा. हां बरोबर टाका ते. सध्या गाडी कोंबूरने देऊन जातात, देशीच भरून चाललो. आणि आम्ही गाडीतच दुकान लावलं. इथं आहे निसर्ग आणि इकडं खर्रा आहे आपल्यासाठी. कुठे गेला? हां इथं हवाला. हे आपली टॉनिक आहे आणि ही जे आहे ही गोलूभाऊची टॉनिक आहे. जडीबुटी आयुर्वेदिक. छोटा टायगर आपल्याला दिसलेला आहे. गोडा आहे, गोडा आहे. छोटा टायगर. हां म्हणत नको येऊ, आपस करत नको. सध्या आपण दारू माफिया बनलेलो यूट्यूब करताना आणि इकडं पूर्ण उतरवत आहे. यूट्यूबला आपल्याला पूर्ण दारू माफिया बनवलं आणि आता हा ब्लॉग आखरी राहील. आता मी दारूचे बिलकुल ब्लॉग बनवणार नाही. फक्त मलाच लागायचं आहे आपण कोणतं काम करतो दारूचं त्याच्याकरता. आणि कोणी पण जे पण माझे ब्लॉग बघते ते पण कोणी दारू या वस्तूची जे आहे ते प्रमोट नाही करत, आपल्याला करायचं पण नाही. आणि हे जे ब्लॉग आहे तो फक्त आणि फक्त एंटरटेनमेंट पर्पजसाठी आहे. तर आता गाडी खाली होणार. आता आपण जंगलात मिळू डायरेक्ट. तर जंगल लागलं आणि हे आणलं आम्ही. पुन्हा 4-5 आयटम आणले होते, संपलेले. हा जुगाड का करेगा न वाटतं. एक पण आपल्या इथे वाघ येता जाता दिसलेलं नाही, बिलकुल नाही.
मौसम तर फुल खतरनाक बनून आहे, काही विचारायचं काम नाही. साईडनं नाही ना का दिसत नाही काय मर्सिडीज येतात म्हणून. बघतो तुम्हाला आता गेला वाटते. असं काही पाहिजे तेव्हा मज्जा येते गाडी चालवायला. गेलं नाही गेलं वाटतं गेलं. तर आता आजचा जो व्लॉग आहे तो आता इथून एंड करतो मी. असाच टाईमपास बनवला, तेवढं काय होतं नाही याच्यात. थोडं असं कॉमेडी असंच काही बनवलं होता. थ्रू आउट ड्रायव्हिंग करताय आता. तर व्लॉग बनवणार, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता नवीन पुन्हा छान छान व्हिडिओ बनवतो. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला इथपर्यंत बघत असाल तर नक्की लाईक करा.